प्रभू श्रीराम नामाच्या जयघोषात पुराय गोंयभर भाविकांनी राम नम व्हडा दबाज्यान मनयली। श्रीरामाच्या देवळांनी श्रीराम जन्म मुहूर्तार सकाळी 12 वरांचेर श्रीरामलल्लाची मुर्ती पाळण्यात घालून भाविकांनी पाळणा गितां गायली। धार्मिक विधी सयत पुराय गोंयच्या श्रीरामाच्या देवळांनी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केल्ले। प्रभू श्रीरामाचे नारे दीत राम नामाच्या जयघोषात पुराय देशात श्रीराम जन्मोत्सव व्हडा दबाज्यान मनयलो। पळयात पुराय गोंयभरच्यान भाविकांनी मनयल्ली श्रीरामनमीची कांय खिणचित्रां। सगळ्या गोंयकारांक आज रामनमीच्यो खूप खूप शुभेच्छा। रामजन्म हो पुराय देशभर व्हडा उत्सवात मनयता। त्या धर्तीचेर गोंयांत सुद्धा प्रत्येक गांवांतल्या ज्या जाग्याचेर राम मंदिर आसा, हनुमान मंदिर आसा किंवा इतर मंदिरां आसा त्या ठिकाणी सुद्धा रामजन्म हो व्हडा उत्सवान मनयता। आयच्या रामजन्माच्या दिसा हांव सगळ्या जाणांक रामजन्माच्यो शुभेच्छा दिता आसतना गोंयांत रामराज्य आसात ते आनिकूय बी सुराज्य जावचे हाच्या खातीर आमचो सदोदीत प्रयत्न आसतलो। लोकांक रामराज्याची प्रचिती सदोदीत येवची हाच्या खातीर गोमंतक्यांनी म्हणजे भारतीय जनता पार्टीक आज स्थापना दिली आसा। सदोदीत आशिर्वाद भारतीय जनता पार्टीचेर दवरचो हे सगळ्यांक राम जन्मोत्सव आज आपण सगळेजण साजरा करतो आहोत। ठिकठिकाणी वेगवेगळ्या राम मंदिरांमधून रामजन्म साजरा होतोय। रामजन्माचं महत्त्व म्हणजेच की जसं प्रभू भगवंत सांगतात, श्रीकृष्ण सांगतात की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। प्रत्येक युगामध्ये जेव्हा दुष्टांचा संहार करायचा असेल, सज्जनांचं रक्षण करायचं असेल, त्या वेळेला मी अवतार घेईन। आणि दरवर्षी जो आपण जन्मोत्सव साजरा करतो हे जणू काही याचंच एक प्रतीक आहे। म्हणजे आपल्यालाही समजावं, आपल्यालाही कळावं की प्रभू श्रीराम हे सतत आपल्याबरोबर आहे।